सांगते ना तर आले गेला तर पोलीस आणायचं नाही. तुम्ही धावू नका ना, आम्हाला काय करायचं हो? आम्हाला काय करायचं आम्ही नाही. मायचा फौज आणि मला कशाला शिवाय द्यायला तुम्ही? तुझ्या आईचा धन आणि तुला 17 वेळेस सांगते मी शिव देऊ नको. तुमच्या जायच्या ऐका जरा लाज बीज काय सांग की रे ह्याला काय इराशा. मायचा फौज आणि शिवाय द्यायला लागला तुम्ही. बघ ऐका काय हाय का? अरे माय गिरी देवाचं जरा तुमच्या आईचा फद आहे बघा कुठं वाचलाय का नाही ती. तुम्ही शिव मला देऊ काय नका, बोलायचं? नीट सांगायला शिव देऊ नका. हा हा गुन्हा माझी सांगायला माय गेली मरणाचं दारी. बर शिव देऊ नका मायचा फौज आणि काय करावं तू आपल्याला तोंडावर तोंडच घालायचं नाही आपण बोलत नाही. मायचा फौज आणि हा बघ आई तुझ्या आईचा दाना तुझ्या मायची पुची तुझ्या मायचा बोक तुझ्या मायचं काय करायचं ते. सगळं तुमच्याच माहिचं. आता काय ह्या पोराने करू रे सांग की इराश्या इराश्या. आ मायचा फौज आणि हाय का बघ लोक मुकाट्या बसले आई काय भांडण करायला लावले का मला. हा भांडणच करायची मला आज. कर, हा हा, काय मायचा करायचं? फौज आणि तुझ्या आईची पुची निवचने कर